हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल सौ मराठी चॅनल मी दीपाली पाटील तुमचं सगळ्यांचं स्वागत करते। सो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तुमच्या घरात सहजासहजी तुम्हाला अवेलेबल होतील अशा गोष्टींपासून एक सुंदर असा डेकोर पीस बनवून दाखवणार आहे। त्याचं ट्युटोरियल मी आता तुमच्यासोबत शेअर करते। सो चला आता आपल्या या व्हिडिओला सुरुवात करूया। सो व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी माझी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राइब करा आणि हो खाली दिलेल्या बेल आयकॉनवर हे नक्की टिक करत जा, म्हणजे माझा पुढचा जो पण काही नवीन व्हिडिओ असेल त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल। सो चला आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया। हा बघा, या पद्धतीने हा डेकोर पीस बनवून तयार होतो। खूप छान आहे। तर तुम्ही अगदी याला साईड टेबललाही लावू शकतात। तुम्ही पाहिजे त्याला फ्लावर पॉटमध्ये किंवा मग जे तुम्ही DIY बॉटल केलेले असतात त्यांच्यामध्ये तुम्ही याला लावू शकतात। खूप छान असा हा डेकोर पीस बनवून तयार होतो। सो आजचा हा माझा डेकोर पीस तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा। चला आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये। तोपर्यंत बाय।